फ्रेंड्स, आपका शिव ट्यूटोरियल्स में स्वागत है। आज मैं कुणाल बिहाड़े आपको पढ़ाऊंगा क्लास 6 पैटर्न महाराष्ट्र बोर्ड सब्जेक्ट मैथ्स। उसमें का प्रैक्टिस सेट 27 है। तो क्वेश्चन फर्स्ट है हमारा, रीराइट द फॉलोइंग यूजिंग अ लेटर। मतलब हमें ये लिखना है एक लेटर के सहारे से। तो आपको पता ही है हम मैथ में कौन सा भी लेटर यूज करते हैं तो वो होता है एक्स। सिमिलरली तो देखते हैं हम, द सम ऑफ अ सर्टन नंबर एंड 3। द सम म्हणजे एखाद्या नंबरची सम आणि 3 म्हणजे आपण ना कोणता नंबर घेतला, एक्स नंबर घेतला। तर मग आपण आता इथे सॉल्व करूया एक्स आणि काय ते द सम, तर मग प्लस आणि नंबर कोणता आहे 3। हे काय म्हणतात द सम ऑफ अ सर्टेन नंबर। मग आता ते तो नंबर तर आपल्याला माहित नाही, आपण कोणता पकडलेला आहे एक्स, फक्त आपल्याला एवढंच राईट करायचं आहे, फक्त एवढं। तर मग x + 3। नंतर सेकंड आहे, द डिफरन्स ऑब्टेन्ड बाय सबट्रॅक्टिंग 11 फ्रॉम अनदर नंबर। म्हणजे असा डिफरन्स म्हणजे आपल्याला माहिती आहे सबट्रॅक्ट करायचा आहे। तर मग द डिफरन्स ऑब्टेन्ड बाय सबट्रॅक्टिंग 11 फ्रॉम अनदर नंबर, एखाद्या नंबर पासून 11 ला सबट्रॅक्ट करणं म्हणजे 11 - 11। नंतर थर्ड आहे, द प्रोडक्ट ऑफ 15 अँड अनदर नंबर। म्हणजे 15 चा प्रोडक्ट म्हणजे 15 आणि अनदर नंबर, आणि प्रोडक्ट आहे म्हणून इनटू अनदर नंबर म्हणजे x। नंतर 4 टाइम्स अ नंबर इज 24, जी 4 वेळा एकच नंबर 4 वेळा। तर 4 आहे इथं 4 आणि 4 टाइम्स अ नंबर म्हणजे हा x आणि इज इक्वल टू 24, म्हणजे इज 24 आहे ना, म्हणून 4x इज इक्वल टू 24। हा झाला मित्रांनो आपला पहला क्वेश्चन। अब हम देखेंगे क्वेश्चन सेकंड। हमें क्वेश्चन सेकंड में क्या है, फाइंड आउट व्हिच ऑपरेशन मस्ट बी डन ऑन बोथ साइड्स ऑफ दिस इक्वेशंस इन ऑर्डर टू सॉल्व देम। म्हणजे जर हे इक्वेशन दिलेलं आहे तर दोन्ही पण साइडनी कोणतं ऑपरेशन लागेल, म्हणजे ॲडिशन लागेल, सबट्रॅक्शन लागेल, मल्टिप्लिकेशन लागेल की डिव्हिजन लागेल, हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे। फाइंड आउट व्हिच ऑपरेशन म्हटलेलं आहे, तर फर्स्ट आहे आपलं x + 9 इज इक्वल टू 11। म्हणजे बघा इथं प्लस आहे, जर इकडून मायनस केला तर मायनस म्हणजे सबट्रॅक्ट केला तर आपल्याला कोणतं करायला लागणार, सबट्रॅक्शन। तर आपण इथं लिहूया सबट्रॅक्शन। नंतर बघा सेकंड आहे x - 4 इज इक्वल टू 9। जर हा -4 इकडून गेला तर होणार +4, तर आपल्याला इथं ऍड करायला लागणार। तर आपल्याला काय करायला लागणार इथं, ॲडिशन। कारण की जर आपण ना हे समजा असं केलं 9 + 4 इज इक्वल टू x, 9 + 4 किती तर 13 इज इक्वल टू x इज इक्वल टू 13। म्हणून आपल्याला हा नंबर ऑब्टेन होते, म्हणून इथं काय करायचं आहे आपल्याला, ॲडिशन। म्हणून तिथं ऑपरेशन म्हटलेलं आहे, म्हणून आपण इथं हे करणार। नंतर थर्ड आहे 8x इज इक्वल टू 24। इथं बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे इथं जर काही नसलं दोन नंबरच्या अंतर तर आपल्याला माहिती आहे मल्टिप्लिकेशनचं साइन असते, तर आपल्याला इथं मल्टिप्लाय करायचं आहे। तर आपल्याला इथं जर मल्टिप्लायचं साइन आहे तर मग जर ते इकडून केलं तर डिवाइड होणार, तर आपल्याला काय करावं लागणार, डिव्हिजन करायला लागणार। नंतर बघा काय आहे x/6 इज इक्वल टू 3। इथं x/6 मध्ये म्हणजे डिवायडेशनचं आहे, तर जर तो इकडे गेला x × 3 इज इक्वल टू 18, तर 18 मिळते आपल्याला। तर इथे इकडे गेला तर काय आपल्याला मल्टिप्लाय करायला लागणार, तर तो काय होणार, मल्टिप्लिकेशन। तिथं आपल्याला मल्टिप्लिकेशन करायला लागणार। तो मग आपल्याला क्या करायला लागणार, मल्टीप्लिकेशन। तो दोस्तों, आपको ये क्वेश्चन फर्स्ट और क्वेश्चन सेकंड समझ में आया? यस। तो ठीक है, तो अगर आपको ये वीडियो अच्छी लगी तो प्लीज लाइक कीजिए, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और जो घंटी है उसे प्लीज दबाइए। अब क्या करना है, सो बाय।